हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण क्लास 9th मॅथ्स पार्ट 2 मधला क्वाड्रिलॅटरल्स हा जो टॉपिक आहे त्याच्यामधला प्रॅक्टिस सेट 5.1 सोडू. द फर्स्ट क्वेश्चन इज diagonals of a parallelogram WXYZ intersect each other at point O. If angle XYZ is equal to 135 degree, then what is the measure of angle XWZ and angle YZW? If length of OY is 5 cm, then find the length of WY. दोन क्वेश्चन्स आहेत त्याच्यामध्ये. सर्वात अगोदर आपल्याला एक डायग्राम काढून घ्यावा लागेल बिकॉज डायग्राम इज नॉट गिवन. इथं आपल्याला डायग्राम दिलेली नाही, त्यामुळे पहिल्यांदा एक डायग्राम काढूया. ॲज इट इज अ पॅलोग्राम, याला आपण नाव देऊया अँगल WXYZ. फक्त नाव देताना एक आपल्याला काळजी इथे घ्यायची की हा जो अँगल दिला XYZ तो 135 डिग्री दिला. मग ह्याच्यामधला जो ऑब्च्युस अँगल आहे हा तोच XYZ आला पाहिजे. म्हणजे इथं एक्स घेऊ, इथं वाय घेऊ आणि इथं पॉईंट झेड घेऊ आणि मग हा उरलेला पॉईंट W घेऊ. नाहीतर मग इथं जर आपण W, त्यानंतर इथं एक्स, वाय आणि झेड अशी जर नावं घेतली तर हा अँगल 135 होतो. आणि डायग्राम मध्ये आपल्याला असं दिसते की हा ॲक्यूट अँगल आहे, त्यामुळे तो 135 असू शकत नाही. त्यामुळं नावं देताना ही एक काळजी फक्त आपल्याला घ्यायची की तो जो अँगल तयार होतोय तो ऑब्च्युस अँगल वाटला पाहिजे. सो दिस मेजर ऑफ दिस अँगल इज गिवन टू बी 135 डिग्री. आता ह्याच्यामध्ये आणखी आपल्याला असं दिले की intersect each other, diagonals of this quadrilateral or parallelogram intersect each other at point O. त्यामुळे हा जो पॉइंट आहे त्याला नाव देऊया O, पॉइंट ऑफ इंटरसेक्शनला. आणि मग ह्याच्यावरून XWZ हा जो अँगल आहे XWZ याचं मेजर आपल्याला काढायचं आहे. आणि नंतर YZW हा अँगल. मग आता हा पॅलोग्राम आहे, तिथून आपण सुरुवात करूया. सो क्वाड्रिलॅटरल WXYZ is a parallelogram. So we have to use the properties of parallelogram to find the answers of these questions. As angle XYZ and angle XWZ हे दोन्ही opposite angles आहेत या parallelograms, and we know that the opposite angles of parallelogram are congruent. That's why angle XWZ must be equal to angle XYZ. हे का तर कंसात रिझन लिहायचं because these are opposite angles of parallelogram. त्याच्यामध्ये अँगल XYZ आपल्याला दिलेला आहे. हिअर अँगल XYZ इज 135 डिग्री. त्यामुळं दुसरा जो अँगल आहे अँगल XWZ तो सुद्धा असणार आहे 135 डिग्री. सो दिस इज द आन्सर ऑफ द फर्स्ट क्वेश्चन. हा जो पहिला क्वेश्चन आहे त्याचा आन्सर आपल्याला मिळालं. द मेजर ऑफ अँगल XWZ इज 135 डिग्री. तर हा दुसरा अँगल YZW. तर डायग्राम मध्ये हा अँगल कोणता बघूया. YZW म्हणजे हा अँगल आपल्याला दिसतो. आता हे जे दोन अँगल्स आहेत YZW आणि XYZ, दीज आर इंटिरियर अँगल्स. कारण हा पॅलोग्राम आहे म्हणजे ह्या त्याच्या दोन लाईन्स ज्या आहेत त्या पॅरलल असणार आहे. अँड इफ वी कन्सिडर दीज टू पॅरलल लाईन्स अँड ZY ॲज देअर ट्रान्सव्हर्सल, तर हे जे दोन अँगल्स आहेत ते इंटिरियर अँगल्स मिळतात. अँड वी नो दॅट इफ टू लाईन्स आर पॅरलल, इंटिरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी. So angle XYZ and angle YZW, these are interior angles, so they must be supplementary. That means if we add these two angles, that is angle YZW plus angle XYZ, that is equal to 180 degree, as these are interior angles. So the reason should be there. These are interior angles, that's why they are supplementary. आता याच्यापैकी अँगल YZW याचं मेजर आपल्याला काढायचं आहे. ते आहे तसंच घेऊया. अँगल YZW प्लस अँगल XYZ इट इज गिवन टू बी 135 डिग्री. तर इथे सबस्टिट्यूट करूया. दॅट इज इक्वल टू 180 डिग्री. सो अँगल YZW इज इक्वल टू 180 डिग्री. 135 आपण राईट हँड साईडला घेऊया, मायनस 135 डिग्री होईल. सो the measure of angle YZW is equal to 180 degree minus 135 degree, it's 45 degree. So this is the answer of the second question. आता त्याच्या पुढे आणखी एक प्रश्न आपल्याला असा विचारला आहे. Length OY is equal to 5 cm, then find the length of segment WY. OY हा जो सेगमेंट आहे त्याची लेंथ 5 आहे. आपल्याला WY म्हणजे हा पूर्ण डायगोनल जो दिला आहे त्याची लेंथ विचारलेली आहे. सो here also we have the property of diagonals of a parallelogram.
and the property is diagonals of a parallelogram bisect each other. That means these two diagonals wy and xz bisect each other, म्हणजे प्रत्येक डायगोनलमुळे दुसऱ्या डायगोनलचे दोन समान भाग होतात. म्हणजे हे दोन्ही पॉइंट्स किंवा हे दोन्ही डायगोनल्स एकमेकांना पॉइंट ओ मध्ये इंटरसेक्ट करतात. याचा अर्थ डायगोनल XZ मुळे WY चे दोन इक्वल भाग होतात. म्हणजे WO जितका आहे तितकाच OY असणार आहे आणि XO जितका आहे तितकाच OZ असणार आहे. मग आता इथं आपल्याला एकाच डायगोनलचा विचार करायचा तो म्हणजे WY, आणि त्याच्यामधला OY ची लेंथ दिलेली आहे आणि WY ची विचारलेली आहे. जर WO आणि OY हे इक्वल असतील तर OY आणि WY मध्ये रिलेशन काय असणार आहे? सो लेंथ ऑफ सेगमेंट OY मस्ट बी हाफ ऑफ लेंथ ऑफ डायगोनल WY या प्रॉपर्टीनुसार. आता OY ची लेंथ आपल्याला दिलेली आहे 5, ती सबस्टिट्यूट करूया. दॅट इज इक्वल टू हाफ इंटू WY. हाफ जर मग 1/2 लेफ्ट हँड साइडला घेतलं तर न्यूमरेटर मध्ये जाईल. 5 into 2 is equal to WY. So 5 into 2 that's 10 is equal to WY. That is the length of segment WY is equal to 10 centimeter. So this is the answer of the last question. Next question is in a parallelogram ABCD, if angle A is equal to 3x plus 12 degree, angle B is equal to 2x minus 32 degree, then find the value of x and then find the measures of angle C and angle D. सुरुवातीला एक डायग्राम काढावा लागेल. आता याच्यामधलं आपल्याला पुन्हा हे डिसाइड करायचं की अँगल ए आणि अँगल बी यातला अॅक्यूट कोणता आणि ऑब्च्युस कोणता. कारण हे जर लगतचे अँगल्स असतील, ऍडजस्टंट अँगल्स असतील, तर त्यातला एक अॅक्यूट असेल तर दुसरा ऑब्च्युसच असणार आहे, कारण हा पॅरलोग्राम. मग आपल्याला ठरवायचं की ह्यातला अॅक्यूट कोणता आणि ऑब्च्युस कोणता. मग 3x प्लस x ची व्हॅल्यू आपल्याला माहिती नाही. 3x प्लस 12 आणि 2x मायनस 32 यातनं आपल्याला लक्षात येईल की 3x प्लस 12 हा मोठा आहे अँगल 2x मायनस 32 डिग्री पेक्षा. मग आता ह्या क्वाड्रिलॅटरल मध्ये हा जो अँगल आहे ए तो ऑब्च्युस दिसतोय. हा अँगल बी अॅक्यूट होईल आपोआपच. मग इथून आपण नाव द्यायला सुरुवात करूया अँगल ए बी सी आणि डी. म्हणजे हा झाला क्वाड्रिलॅटरल ABCD विच इज अ पॅरलोग्राम. आता ह्याच्यामध्ये अँगल ए चे मेजर दिलेलं आहे 3x प्लस 12 डिग्री आणि बी चे मेजर दिलेलं आहे 2x मायनस 32 डिग्री. या दिलेल्या माहितीवरून आपल्याला अँगल सी आणि डी चे मेजर काढायचं आणि त्याच्या अगोदर x ची पण व्हॅल्यू काढायची. सुरुवात आपण करायची क्वाड्रिलॅटरल ABCD इज अ पॅरलोग्राम. इथून आपण या उत्तराला सुरुवात करूया की हा जर पॅरलोग्राम असेल तर त्याचे अपोजिट अँगल्स कॉन्ग्रुएंट असणार आहेत. त्याचा प्रॉपर्टीचा उपयोग करून आपण अँगल सी आणि अँगल डी ची मेजर्स काढू शकतो. जर आपण अँगल ए आणि बी काढू शकलो तर मग पहिल्यांदा अँगल ए आणि अँगल बी चे मेजर आपल्याला काढावं लागेल. त्याच्यासाठी हे जे दोन अँगल्स आहेत अँगल ए आणि बी हे इंटिरियर अँगल्स आहेत. सो ॲज दिस इज अ पॅरलोग्राम these two interior angles must be supplementary, that is angle A plus angle B is equal to 180 degree. आणि हे कशावरून आपण लिहिलं तर ब्रॅकेट मध्ये रिझन द्यायचं आहे ॲज these are interior angles. आता ह्याच्यामध्ये व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. अँगल A is 3x plus 12 degree plus angle B is 2x minus 32 degree that is equal to 180 degree. आता हा लेफ्ट हँड साइडला आपण बेरीज करूया 3x प्लस 2x तर मिळेल 5x प्लस 12 मायनस 32 तर मिळेल मायनस 20 दॅट इज इक्वल टू 180 डिग्री. सो 5x इज इक्वल टू 180 डिग्री मायनस 20 जर राईट हँड साइडला घेतले तर प्लस 20 होतील. सो 5x इज इक्वल टू 180 प्लस 20 दॅट्स 200. So to find the value of x we should divide 200 by 5. 5 ने भाग घालूया. 5 चौक 20 आणि हे 0. So x is equal to 40 degree. So this is the value of x. ही x ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली. आता याच्यावरून पहिल्यांदा अँगल ए आणि अँगल बी यांचे मेजर काढूया. सो अँगल ए इज इक्वल टू 3x प्लस 12. मग इथं 3 इंटू एक्स आहे. एक्सची व्हॅल्यू आपण 40 डिग्री काढलेली ती सबस्टिट्यूट करूया प्लस 12. 40 गुणिले 3 120 अधिक 12 132. So measure of angle A is 132 degree.
आता त्याच पद्धतीने अँगल बी सुद्धा आपण काढू शकतो. अँगल बी साठी आपल्याकडे एक्सप्रेशन आहे 2x minus 32. So we'll replace here 2x minus 32 degree. It is 2 into value of x is 40 degree minus 32. So 40 into 2 80 degree minus 32 degree. ही जर वजाबाकी आपण केली तर उत्तर येईल 48 degree. So this is the measure of angle B. तर अँगल ए आणि अँगल बी यांचं मेजर आपल्याला मिळालं. अँगल ए चा अपोजिट अँगल कोणता तर सी. So as there is a property of opposite angles of a parallelogram that opposite angles of a parallelogram are congruent. अँगल ए जर 132 डिग्री असेल तर अँगल सी सुद्धा असणार आहे 132 डिग्री. So we should write here angle A is equal to angle C is equal to 132 degree. आणि याला रिझन आपल्याला असं लिहिता येईल, these are opposite angles of parallelogram. So this is the reason. So measure of angle C जो प्रश्न आपल्याला विचारला आहे त्याचं मेजर असणार आहे 132 डिग्री. त्याच पद्धतीनं अँगल बी चा अपोजिट अँगल डी आहे, त्यामुळे ते सुद्धा कॉन्ग्रुएंट असणार आहे. सो अँगल बी इज इक्वल टू अँगल डी इज इक्वल टू अँगल बी आपण 48 डिग्री काढलेला आहे, त्यामुळे अँगल डी सुद्धा असणार आहे 48 डिग्री. ब्रॅकेटमध्ये सेम रिझन येईल, अपोजिट अँगल्स ऑफ अ पॅरालेलोग्राम. सो मेजर ऑफ अँगल डी इज 48 degree. So this is the measure of the second angle D. This is the next question. Perimeter of a parallelogram is 150 centimeter. One of its sides is greater than the other side by 25 centimeter. Find the length of all the sides. सर्वात अगोदर याला आपण नाव देऊया. Suppose this is a parallelogram ABCD. त्याच्यामधली रिलेशन आपल्याला असं दिले की यातली एक साइड दुसऱ्यापेक्षा 25 ने जास्त आहे. मग आता हा जर पॅरालेलोग्राम असेल, सपोज द लेंथ ऑफ साइड AB इज x, मग त्याची ऍडजस्टंट साइड जी आहे ती त्याच्यापेक्षा 25 ने जास्त असणार आहे. सो इट मस्ट बी x प्लस 25 डिग्री. आता हा पॅरालेलोग्राम आहे, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला हे लिहावं लागेल क्वाड्रिलॅटरल ABCD इज अ पॅरालेलोग्राम. त्याच्या अपोजिट साइड्स कॉन्ग्रुएंट असल्या पाहिजेत. सो लेट AB, तर AB x असेल तर त्याची अपोजिट साइड CD सुद्धा x असणार आहे. इट इज इक्वल टू CD इज इक्वल टू x सेंटीमीटर. अँड हे जे रिलेशन आपल्याला दिले, वन ऑफ इट्स साइड्स इज ग्रेटर दॅन द अदर साइड बाय 25. त्याच्यानंतर BC ची लेंथ, त्याच्यावरून आपल्याला असं मिळेल की BC इज इक्वल टू x प्लस 25. मग BC x प्लस 25 असेल तर त्याची अपोजिट साइड AD सुद्धा x प्लस 25 असणार आहे. So we can directly write here BC is equal to AD is equal to x plus 25 सेंटीमीटर. आता अशा पद्धतीने आपल्याला ह्या क्वाड्रिलॅटरलच्या सर्व साइड्सची लेंथ मिळाली. आता आपल्याला पेरिमीटर पण त्याची दिलेली आहे. सो पेरिमीटर ऑफ क्वाड्रिलॅटरल ABCD इज इक्वल टू, कुठल्याही डायग्रामची पेरिमीटर म्हणजे काय, त्याच्यामध्ये असणाऱ्या सर्व साइड्सची लेंथची बेरीज. ह्याच्यामध्ये 4 साइड्स आहेत, AB प्लस BC प्लस CD प्लस AD. आता ही जी पेरिमीटर आहे ती 150 सेंटीमीटर आहे. त्याच्या खाली लिहूया इज इक्वल टू AB ची लेंथ आहे x, BC आहे x प्लस 25, CD पुन्हा x आणि AD पुन्हा x प्लस 25. So 150 is equal to x plus x plus x plus x, 4 वेळा x आहे. So 4x plus 25 plus 25 50. 50 पण लेफ्ट हँड साइडला घेऊया, मायनस 50 होतील. दॅट इज इक्वल टू 4x. सो 150 मायनस 50 दॅट्स 100 इज इक्वल टू 4x. आपल्याला x ची किंमत काढायची आहे, त्यामुळं 4 लेफ्ट हँड साइडला घेऊया, डिनॉमिनेटरला जाईल. सो 100 डिवाइडेड बाय 4 इज इक्वल टू x. आता 4 ने जर भाग घालवला 100 ला तर 25 चा भाग जाईल. सो 25 इज इक्वल टू x, दॅट मीन्स x इज इक्वल टू 25. आता ही x ची आपल्याला व्हॅल्यू मिळाली. आपल्याला प्रश्न विचारलाय फाइंड द लेंथ ऑफ ऑल दी साइड्स. मग पहिल्यांदा आपण AB ची लेंथ काढूया, कारण AB ची अपोजिट साइड आहे CD, त्या दोन्हीची लेंथ आहे x. मग x ची किंमत आपण 25 सेंटीमीटर काढलेली आहे. सो द लेंथ ऑफ AB अँड CD इज 25 सेंटीमीटर.
तर दुसरी जी पेअर आहे अपोजिट साइड्सची ती आहे BC अँड AD. सो BC इज इक्वल टू AD इज इक्वल टू x प्लस 25. मग इथं व्हॅल्यू ऑफ x सबस्टिट्यूट करूया. 25 प्लस 25 दॅट इज इक्वल टू 50 सेंटीमीटर. म्हणजे AB आणि CD ची लेंथ मिळेल 25 सेंटीमीटर आणि BC आणि AD ची लेंथ मिळेल 50 सेंटीमीटर. सो दीज आर द लेंथ्स ऑफ ऑल द साइड्स ऑफ अ पॅलोग्राम. This is the next question. If ratio of measures of two adjacent angles of a parallelogram is 1:2, find the measures of all angles of a parallelogram. आता एक पॅलोग्राम दिलाय, त्याला आपण नाव देऊया. सपोज दिस इज अ पॅलोग्राम ABCD. आता याच्यामध्ये ऍडजस्टंट अँगल्सचा रेशो दिलेला आहे. इट इज 1:2. हा रेशो दिला याचा अर्थ ते जे दोन ऍडजस्टंट अँगल्स आहेत त्यांचं मेजर या प्रपोर्शन मध्ये. मग ते मेजर नेमकं किती आहे ते काढायला या दोन्हीला आपल्याला एका कॉमन मल्टिपलनं मल्टिप्लाय करावं लागेल. सुरुवातीला आपण तो क्वाड्रिलॅटरल घेऊया. क्वाड्रिलॅटरल ABCD इज अ पॅलोग्राम हे सुरुवातीला लिहावं लागेल बिकॉज इट इज गिव्हन. आता इथे ऍडजस्टंट अँगल्स A आणि B घेऊया. यांचा रेशो जो आहे अँगल B इज टू A इज इक्वल टू 1:2 असं घेऊया. कारण A इज टू B घेऊन चालणार नाही, कारण A हा ऑब्च्युस अँगल आहे आणि B हा ॲक्यूट अँगल आहे. याचा अर्थ अँगल A हा अँगल B पेक्षा मोठा आहे. मग तो रेशो 1:2 होणार नाही, तो 2:1 होईल. पण आपल्याला रेशो 1:2 दिलाय, त्यामुळे त्यातला जो लहान अँगल आहे तो पहिल्यांदा घ्यायचा. म्हणजे अँगल B जो आहे त्याचं प्रपोर्शन 1 आहे आणि अँगल A चं प्रपोर्शन 2 होईल. मग दॅट्स वाय वी हॅव रिटन हिअर अँगल B इज टू A. मग आता हे यांचं प्रपोर्शन मिळालं, यांचा रेशो मिळाला या दोन अँगल्सच्या मेजरचा. हे दोन अँगल जर आपल्याला काढायचे असतील तर अँगल B चं मेजर काढायला ह्या 1 त्याचं जे प्रपोर्शन आहे त्याला कॉमन मल्टिपल म्हणजे x न गुणूया, म्हणजेच 1x होईल. आणि त्याच पद्धतीनं अँगल A चं मेजर काढायला इट इज 2x. तर हे दोन अँगल्स मिळाले. अँगल A इज 2x, अँगल B इज x. तर हे दोन अँगल्स जे आहेत ते इंटिरियर अँगल्स आहेत, इंटिरियर अँगल्स ऑफ अ पॅलोग्राम. सो दे मस्ट बी सप्लिमेंटरी. म्हणजे आपण यांची जर बेरीज केली दॅट इज अँगल A प्लस अँगल B दॅट इज इक्वल टू 180 डिग्री. आणि हे का तर कंसात रिझन लिहूया बिकॉज दीज आर इंटिरियर अँगल्स. आता अँगल A 2x आहे प्लस अँगल B 1x आहे. या दोन्हीची बेरीज येणार आहे 180 डिग्री. सो 2x प्लस 1x 3x होईल दॅट इज इक्वल टू 180. आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची आहे. सो 3 आपण राईट हँड साईडला घेऊया, डिनॉमिनेटरला जाईल 180 डिवायडेड बाय 3. इथे 3 जर भाग घालवला 3 चे 18 आणि 0. सो x इज इक्वल टू 60 डिग्री. सो दिस इज द मेजर ऑफ x. आता याच्यावरून आपण अँगल A आणि अँगल B काढू शकतो. सो अँगल A इज इक्वल टू 2 इंटू x. 2 इंटू x म्हणजे 2 इंटू 60, कारण x ची व्हॅल्यू आपण 60 आता काढलेली आहे. So 60 into 2 it is 120 degree. In the same way measure of angle B is x. So x is nothing but 60. So these are the measures of angle A and B. आपल्याला विचारले all the angles. आता अँगल A जर 120 असेल तर त्याच्या समोरचा अँगल C तो सुद्धा 120 डिग्रीज असणार आहे. सो अँगल A is equal to angle C is equal to 120 degree. In the same way angle B is 60 डिग्री, मग त्याचा अपोजिट जो अँगल आहे D तो सुद्धा 60 डिग्रीज असणार आहे. सो वी कॅन राईट हिअर अँगल B इज इक्वल टू अँगल D इज इक्वल टू 60 डिग्री. अशा पद्धतीने आपल्याला या सर्व अँगल्सचं मेजर मिळेल. फक्त याला रिझन लिहावं लागेल. हे आपण कशावरून लिहिलं बिकॉज दीज आर अपोजिट अँगल्स ऑफ पॅलोग्राम. So this is how we can find the measures of all the angles of this parallelogram. Okay, the next question is diagonals of a parallelogram intersect each other at point O. If AO is equal to 5, BO is equal to 12 and AB is equal to 13, then show that quadrilateral ABCD is a rhombus. AO, BO आणि AB यांच्यामधले रिलेशन दिलेले आहे. मग इथं AO हा जो डायगोनलचा भाग आहे तो लहान आहे. याचा अर्थ तो लहान डायगोनल आहे, त्याला आपण नाव देऊया AC आणि दुसरा डायगोनल त्याला नाव देऊया BD. तर हे नाव देणं सगळ्यात महत्वाचं आहे की इथं आपण नाव द्यायला चुकायचं नाही की हे जे डायगोनल्स आहेत ते एकमेकांना पॉईंट O मध्ये इंटरसेक्ट करतात. आता AO ची लेंथ 5 दिलेली आहे, मग AO जितका आहे तितकाच OC असणार आहे. सो इट मस्ट बी 5. त्याच पद्धतीनं BO
ही जी लेंथ आहे ती 12 दिलेली आहे आणि AB ची लेंथ 13 आहे. आता याच्यावरून आपल्याला प्रूव्ह असं करायचं की हा जो क्वाड्रिलॅटरल ABCD आहे तो रॉम्बस पण आहे. मग रॉम्बस जर आहे हे प्रूव्ह करायचं असेल तर एखादी रॉम्बसची प्रॉपर्टी इथे आपल्याला अप्लाय करावी लागेल. सुरुवातीला आपण जे दिले तिथून सुरुवात करूया. म्हणजे आपल्याला असे दिले की क्वाड्रिलॅटरल ABCD is a parallelogram. So as it is a parallelogram and AO is given to be 5, BO is given to be 12 and length of AB is given to be 13. त्या तिन्ही लेंथ्स पण इथे लिहूया. AO is equal to 5, BO is equal to 12 and AB is equal to 13. इथं हे जे दोन डायगोनल्स आहेत AC आणि BD एकमेकांना पॉइंट O मध्ये इंटरसेक्ट करतात. आता ह्या तीन साइड्स मध्ये रिलेशन काय बघूया. म्हणजे आपण 13 चा जर स्क्वेअर केला 13 स्क्वेअर इज 116 आहे आणि उरलेले जे दोन साइड्स आहेत 5 त्याचा स्क्वेअर करू, 12 त्याचा स्क्वेअर करू आणि या दोन्हीचे ऍडिशन करू. सो 5 स्क्वेअर इज 25 प्लस 12 स्क्वेअर इज 144. या दोन्हीची बेरीज केली तर ती सुद्धा 169च मिळेल. याचा अर्थ आपल्याला इथं असं मिळालंय की 13 स्क्वेअर हा 169 आहे दॅट इज इक्वल टू 5 स्क्वेअर प्लस 12 स्क्वेअर. म्हणजे ह्या ट्रायंगलच्या ज्या तीन साइड्स आहेत त्याच्यामध्ये एका साइडचा स्क्वेअर हा इतर दोन साइड्सच्या स्क्वेअर्सच्या सम इतका आहे, बेरजे इतका आहे. सो दिस इज अ पायथागोरियन ट्रिपलेट. हा जर पायथागोरियन ट्रिपलेट असेल तर हा जो ट्रायंगल आहे AOB तो राईट अँगल ट्रायंगल असणार आहे. म्हणजेच इथून आपण असं लिहू शकतो की AB स्क्वेअर ॲज AB स्क्वेअर इज इक्वल टू AO स्क्वेअर प्लस BO स्क्वेअर. Triangle AOB is a right angle triangle. So triangle AOB is a right angled triangle. हा right angle triangle असेल तर angle AOB must be equal to 90 degree. आता हे जे दोन डायगोनल्स आहेत AC आणि BD ते ज्या ठिकाणी एकमेकांना इंटरसेक्ट करतात त्या ठिकाणी परपेंडिक्युलर आहेत आणि हा पॅरलोग्राम आहेच. म्हणजे ते डायगोनल्स एकमेकांना बायसेक्ट पण करतात. याचा अर्थ असा होतो की हे जे दोन डायगोनल्स आहेत डायगोनल्स AC and BD are perpendicular bisectors. Perpendicular bisectors of each other. कारण आपण इथं हा अँगल 90 डिग्री आहे हे प्रूव्ह केलं म्हणजे हे परपेंडिक्युलर झाले आणि हा पॅरलोग्राम असल्यामुळे एकमेकांचे बायसेक्टर असणारच आहेत. सो दीज डायगोनल्स आर परपेंडिक्युलर बायसेक्टर्स ऑफ ईच अदर. मग क्वाड्रिलॅटरलचा असा कोणता प्रकार आहे ज्याचे डायगोनल्स एकमेकांचे परपेंडिक्युलर बायसेक्टर असतात तर तो म्हणजे रॉम्बस. दॅट मीन्स दिस क्वाड्रिलॅटरल ABCD must be a rhombus. So it is a rhombus and that is we have to prove. Quadrilateral ABCD is a rhombus. So this is how we can prove this property. The next question is quadrilateral PQRS and ABCR are two parallelograms. डायग्राम मध्ये बघा PQRS हा मोठा आणि ABCR हा लहान हे दोन्ही पॅरलोग्राम्स आहेत. अँगल P is equal to 110 जे इथे आपल्याला दिलेला आहे. Then find the measures of all the angles of ABCR. म्हणजे हे ABCR चे जे दोन चार अँगल्स आहेत त्या चार अँगल्सची आपल्याला मेजर्स काढायचे. मग आता सुरुवातीला हे जे आपल्याला दोन दिलेले आहेत क्वाड्रिलॅटरल ABCD, क्वाड्रिलॅटरल PQRS आणि क्वाड्रिलॅटरल ABCR आर पॅरलोग्राम. ते सुरुवातीला आपण लिहून घेऊया. क्वाड्रिलॅटरल PQRS and क्वाड्रिलॅटरल ABCR are parallelograms. त्यामुळं क्वाड्रिलॅटरल PQRS चा हा जो अँगल P आहे त्याच्या समोरचा अँगल R होतो. सो दे मस्ट बी कॉन्ग्रुएंट. दिस अँगल P is equal to angle R that is equal to 110 degree because these are opposite angles of parallelogram. मग अँगल R हा 110 डिग्री होणार आहे. मग हा अँगल R जो आहे 110 डिग्री तो अँगल ABCR या क्वाड्रिलॅटरलचा पण आहे. म्हणजे त्यामधला एक अँगल आपल्याला मिळाला. मग अँगल या R ला तीन अक्षरी जर आपण नाव दिलं तर अँगल ARC असंही त्याला आपण म्हणू शकतो. तो अँगल R
that is angle ARC is equal to 110 degree. म्हणजे हा जो अँगल आहे तो आपल्याला मिळाला 110 डिग्री. म्हणजे ज्या क्वाड्रिलॅटरलचे आपल्याला 4 अँगल्स काढायचे होते ABCR त्यातला एक अँगल मिळाला ARC. आता त्याच लहान क्वाड्रिलॅटरलचा त्याचा अपोजिट अँगल कोणता आहे तर अँगल B किंवा त्याला ABC असंही म्हणू शकतो. सो अँगल ABC that must be equal to angle ARC that is equal to 110 degree. इथे सुद्धा तेच रिझन येईल अपोजिट अँगल्स ऑफ अ पॅलोग्राम, कारण हा जो दुसरा लहान क्वाड्रिलॅटरल आहे तो सुद्धा पॅलोग्रामच आपल्याला दिलाय. मग अँगल ABC सुद्धा 110 डिग्री असणार आहे. हे दुसऱ्या अँगलचे मेजर आपल्याला मिळाले. आता राहिलेत अँगल A आणि C यांचे मेजर्स काढायचे. आता आपण अँगल R आणि अँगल C चा विचार करूया या लहान क्वाड्रिलॅटरलसाठी. अँगल C आणि अँगल R हे दोन्ही इंटिरियर अँगल्स आहेत, सो दे मस्ट बी सप्लिमेंटरी. म्हणजेच या दोन्हीची जर आपण बेरीज केली दॅट इज अँगल R प्लस अँगल C that must be equal to 180 degree and the reason must be there, these are interior angles. आता यातले अँगल R म्हणजेच 110 डिग्री आहे प्लस अँगल C माहिती नाही ते आपल्याला काढायचं आहे ते तसंच ठेवूया दॅट इज इक्वल टू 180 डिग्री. मग 180 जर आपण राईट हँड साईडला घेतले तर अँगल C इज इक्वल टू 180 मायनस 110 डिग्री होईल. सो अँगल C इज इक्वल टू 180 मायनस 110 70 डिग्री. हा जो अँगल आहे तो 70 डिग्री आपल्याला मिळाला. आता अँगल C जर आपल्याला मिळाला असेल तर त्याचा अपोजिट अँगल पण आपण काढू शकतो कारण तो सुद्धा तितकाच असणार आहे. C चा अपोजिट अँगल A आहे. It must be again 70 degree because opposite angles of parallelogram are congruent. So angle A must be also 70 degree. तर अशा पद्धतीने हा जो क्वाड्रिलॅटरल आहे त्याच्या सर्व अँगल्सची आपण मेजर्स काढू शकतो. Next question is quadrilateral ABCD is a parallelogram. Point E is on ray AB such that BE is equal to AB. Then prove that ED bisects segment BC at point E. इथे आपल्याला या प्रश्नात असं दिले की AB आणि BE हे दोन इक्वल आहेत. ABCD हा पॅलोग्राम आहे आणि त्याच्यावरून आपल्याला प्रूव्ह असं करायचं आहे ही जी लाईन ED आहे ती सेगमेंट BC ला बायसेक्ट करते. सेगमेंट BC ला बायसेक्ट करते याचा अर्थ ED या BC ला ज्या पॉइंट मध्ये छेदते F त्याच्यामुळे BC चे दोन समान भाग होतात. म्हणजे BF आणि CF हे कॉन्ग्रुएंट आहेत हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. आपण जिथून आपल्याला जे दिलेले तिथून सुरुवात करूया. फर्स्ट इज क्वाड्रिलॅटरल ABCD is a parallelogram. So as it is a parallelogram, opposite sides must be congruent. मग AB ची अपोजिट साइड कोणती आहे? तर AB ची अपोजिट साइड आहे CD. मग AB हा CD शी कॉन्ग्रुएंट असणार आहे. सो इट इज इक्वेशन नंबर 1 आणि याचे रिझन आपण सुरुवातीला दिले बिकॉज इट इज अ पॅलोग्राम. आता जे गिव्हन मध्ये दिले आपल्याला BE इज इक्वल टू AB ते लिहूया. BE इज इक्वल टू AB म्हणजेच काय? AB इज इक्वल टू B. याला म्हणे इक्वेशन नंबर 2. याला रिझन काय होईल तर गिव्हन हे दिलेलं आपल्याला. नाउ इफ यू कंपेअर इक्वेशन 1 and 2 फ्रॉम इक्वेशन 1 and 2 त्याच्या लेफ्ट हँड साइड्स कॉन्ग्रुएंट आहेत. मग राइट हँड साइड्स पण कॉन्ग्रुएंट असणार आहेत. 1 ची राइट हँड साइड आहे CD इज इक्वल टू 2 ची राइट हँड साइड आहे B. याला आपण म्हणे इक्वेशन नंबर 3. म्हणजे आपण हे प्रूव्ह केलं की BE ची लेंथ जेवढी आहे तेवढीच CD ची आहे. आता जे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे आपल्याला प्रूव्ह असं करायचं आहे की BF इज कॉन्ग्रुएंट टू CF. मग त्याच्यासाठी ह्या दोन साइड्स ज्या ट्रायंगल्सच्या आहेत त्या दोन ट्रायंगल्सचा आपण विचार करूया. मग ते दोन ट्रायंगल्स कोणते तर DCF आणि EBF ह्या दोन ट्रायंगल्सचा आपण विचार करूया आणि ही दोन ट्रायंगल्स जर आपण कॉन्ग्रुएंट दाखवू शकलो सो नाव इन ट्रायंगल DCF and triangle EBF ह्या दोन मध्ये आपल्याला कॉन्ग्रुएंट एलिमेंट्स एकत्र करायचे आहेत. त्यातला पहिला इकडे आहे आपल्याकडे जो आपण प्रूव्ह केला आहे सेगमेंट CD इज कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट B फ्रॉम 3 मध्ये आपण हे प्रूव्ह केलेलं आहे की ह्या दोन साइड्स कॉन्ग्रुएंट आहेत. त्याच्यानंतर दोन अँगल्स आपल्याला कॉन्ग्रुएंट दाखवतात येते म्हणजे हा एक अँगल CDF आणि BEF
हे दोन्ही अँगल्स एकमेकांचे अल्टरनेट अँगल्स आहेत, कारण एबीसीडी हा पॅलोग्राम आहे, म्हणजेच लाईन ए बी याचाच अर्थ लाईन एई आणि सी डी ह्या दोन पॅरलल लाईन्स होतील. जर ईडी ही त्यांची ट्रान्सव्हर्सल असेल तर हे जे दोन अँगल्स आपल्याला मिळतात ते अल्टरनेट अँगल्स आहेत. अँड अल्टरनेट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट इफ टू लाईन्स आर पॅरलल. सो अँगल CDF is congruent to angle BEF, and the reason is these are alternate angles. आता फक्त एक एलिमेंट आपल्याला घ्यायचं आहे म्हणजे मग हे दोन ट्रायंगल्स आपल्याला कॉन्ग्रुएंट दाखवता येतील. आता त्याच्यासाठी AB इज कॉन्ग्रुएंट टू BE हे आपल्याला दिलेलं आहे आणि AD आणि BC या दोन लाईन्स पॅरलल आहेत. मग ह्या पॅरलल लाईन्सना जर AE ही ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट करत असेल आणि हे जे दोन साइड्स चे रेशो मिळतात AB आणि BE ते इक्वल असतील, कारण AB आणि B या दोन्ही साइड्स इक्वल आहेत म्हणजे या दोन्हीचा रेशो इक्वल आहे. मग तोच रेशो दुसऱ्या ट्रान्सव्हर्सल वर सुद्धा इक्वल असणार आहे, म्हणजे तितकाच रेशो ह्या ज्या दुसरी ट्रान्सव्हर्सल आहे ED त्याच्यासाठी जर आपण रेशो घेतला EF आणि DF चा ते इक्वल असणार आहे. आता ह्या केसमध्ये AB आणि BE हे इक्वल दिलेत, म्हणजेच ह्या ज्या साइड्स आहेत DF आणि EF त्या सुद्धा इक्वल असल्या पाहिजेत. सो सेगमेंट DF must be congruent to segment EF because these are this is because the property of transversal. आता ह्या दोन साइड्स आहेत त्याच्या मधला अँगल आहे, इकडे सुद्धा ह्या दोन साइड्स त्याच्या मधल्या अँगलशी कॉन्ग्रुएंट आहेत, म्हणजेच हे जे दोन ट्रायंगल्स आहेत ट्रायंगल DCF is congruent to triangle EBF by SAS टेस्ट. साइड अँगल साइड टेस्ट नुसार हे दोन ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट होतील. मग हे दोन ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट असतील तर त्याच्या करस्पॉन्डिंग साइड्स पण कॉन्ग्रुएंट असणार आहेत. आपण साइड CF घेऊया. सेगमेंट CF त्याची करस्पॉन्डिंग साइड कोणती होईल? सेगमेंट CF म्हणजे दुसरा आणि तिसरा व्हर्टेक्स आपण घेतला तर त्याची करस्पॉन्डिंग साइड होईल BF. हे कशावरून? करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल्स. आता याचा अर्थ काय होतो? CF इज इक्वल टू BF म्हणजेच काय? तर F हा याचा मिड पॉइंट असला पाहिजे. त्याचाच अर्थ काय की ED ही लाईन BC चे दोन इक्वल भाग करते. दॅट इज BF इज कॉन्ग्रुएंट टू CF. सो दॅट इज वी वांटेड टू प्रूव्ह लाईन ED bisects segment BC at point F. So that is we wanted to prove.